ऑप्शन दोन ऑप्शन मिळतात. तो वाला पॉइंट आहे, पण तिकडे त्या साईडचं पाणी ह्या साईडचं पाणी बघ वेगवेगळं आहे. हा, अशा प्रकारे मालवण आम्ही बघतोय, आज फुल एन्जॉय करतोय. हे आमचे मित्रमंडळी सूरज, निवी, हिरल, हाय. आज फुल मालवण एन्जॉय करतोय आम्ही. आज आम्ही 7 पॉईंट बघणार आहोत. इकडे डॉल्फिन सफारी सकट, आणि हे आमचे गाईड आहेत. सर तुमचं नाव काय? शिवाजी केळुसकर. पाहू शकता त्यांचा रेफरन्स आम्हाला संकेत सातार्डेकर यांनी दिला आहे, जे ॲडोरेबल सिंधुदुर्ग टुरिझम तिथून आम्ही आलो आहेत. तर आज आम्हाला ते पूर्ण सफारी करतायत. तुम्ही पाहू शकता त्या साईडला बीच आहे. हा, ओके. म्हणजे ॲक्च्युली कसं आहे ना, ही मध्ये आहे ना वाळू आहे ना, ही पूर्ण आहे ना नंतर पाण्याने भरलेली असते, कळलं. आणि जेव्हा हाय टाईड आहे, हां, आणि जेव्हा मग ते बोलतात ना पाणी कमी आलं ना की तू तिथून अशी याच्यानं चालत जाऊ शकते. ओके. ओके, अच्छा. आणि काका ते पूर्ण बीच हे होतं पाण्यामध्ये का एवढंच फक्त मधलं? पूर्णपणे सुपारीच्या झाडावर पाणी, सुपारीचं झाड माहिती आहे ना, थोडं पाणी आहे. सी बर्ड्स आता हे स्थलांतर करतील आणि दुसऱ्या कुठल्या तरी किनाऱ्यावर पाणी भरल्यावर. अच्छा, हे सी बर्ड्स आहेत. ओ वाव, हे तुम्ही सी बर्ड्स पाहू शकता, जे इकडे खूप आनंद घेत आहेत. हा, खाली सँड आहे, तुम्ही बघू शकता खाली. हा, अशा प्रकारे सुंदर मालवण. हे तुम्ही डॉल्फिन बघू शकता फ्रेंड्स, लाईव्ह. हे पहा, डॉल्फिन इकडे उड्या मारतायत. वाव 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 वाव, पट्टे डॉल्फिन आले आहेत, भारी एकदम. हे बघा, मित्र बघा डॉल्फिनचा पूर्ण क्या सुपर्ब दिख रहा है यार. हे कुठेतरी एका रेषेत. हे पहा मित्र, डॉल्फिन्स. आज तुम्ही फुल डॉल्फिनची मजा घेत आहात.